एकदम मस्त तिखट आणि झणझणीत लागतं. नमस्कार मंडळी, मी ओमकार तुमचं स्वागत करते आपल्या मराठी यूट्यूबच्या एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. गावावरसून इलो आणि गावात जे 8 दिवस राहिलो ना, एवढी मस्त वाटला. वातावरण एवढा मस्त होता, थंडी होती. आता मुंबई गेलो. आता मुंबई गेल्यानंतरचे ब्लॉग तुमका बघूक मिळतले. मुंबईचे ब्लॉग तुमका बघूक मिळतले. तर आता दुपार झाली आणि बायकोने मस्तपैकी मिसळपाव बनवला नसा. तर आता आपण दुपारचं जेवण म्हणून मिसळपाव जेवतलो. तर मी तुमका दाखवतोय की मिसळ कशी झाली. मालवणी पद्धतीचा मसाला जो आपला असता तो वापरून मिसळ बनवला नसा बायकोन. आणि एकदम मस्त दिसा, कलर बिलर पण एकदम जबरदस्त दिसा. तुमका दाखवतोय मिसळपाव कशी झाली. तर ही आपली मिसळ पाव भाजी बघू शकता तुम्ही. मस्त कलर इलो, मटकीची मिसळ असा. आणि हे 2 पाव फरसाण, यो शेव असा भाजी आणि कांदा आणि कोथिंबीर. तर मंडळी मस्तपैकी कांदा टाकताय, कोथिंबीर आणि फरसाण आणि शेव मिक्स तो टाकूया. एवढं जबरदस्त वास येता ना. आता व्हिडिओत तुमका वास देखू शकणार नाही म्हणून, नाहीतर वास एवढं जबरदस्त येता. हां, मिसळपाव खाताय आता. खाऊ घ्या, पहिलो घास खाताय. सांगते तुमका. मस्त झाले. तिखट, परफेक्ट तिखट असा. खूप तिखट नाही आणि खूप मुळमुळीत नाही. एकदम मस्त तिखट आणि झणझणीत लागतं. खाऊ केव्हा आजचा दुपारचा जेवण. गावात काय काय गावचा खाल्लं. आता मुंबई घेऊन मुंबईचा खातलो. तर मेनू स्टार्ट झालो असा मिसळपावने. आता पुढे तुमका काय काय बघूया. आता बायको काय काय बनवून देता. तर आता मिसळपाव खाऊया, नंतर भेटूया. चला. तर मंडळी दुपारी मिसळपाव वगैरे खाऊन पोट खूप भरला. पण मध्येच आठवला की एक काम बाकी होता. तो आमचा जो सोफा कम बेड असा तो खूप घाण झालो असा. तर त्याका साफ करूचा बऱ्याच दिवसाचा चालू होता. तर आज फायनली माका एक कॉन्टॅक्ट मिळालो असा. इंटरनेटवरूनच शोधलं आहे, गुगलवरून शोधलं आहे. आणि नवी मुंबईमध्ये तो खूप फेमस असा. त्यांचे रिव्ह्यू पण खूप चांगले असतात. तर त्यांना बोलवलं आणि त्यांच्याकडून आपण आता सोफा क्लिनिंग करून घेतलो. तर मग तुमका दाखवते सोफ्याची कंडिशन काय आहे. आणि मग क्लिनिंग करताना पण आपण बघूया की क्लीन कसे करतात. आणि म्हणजे आम्ही तर कधी क्लिनिंग केलं ना सोफ्याची, फक्त पुसून वगैरे आपण घेतो तसे. पण असा प्रोफेशनल कोणाक बोलवून सोफा क्लिनिंग कधी केलं नाही. तर आता ते येतले आणि सोफा क्लीन करतले. तर आपण बघूया की ते सोफा क्लिनिंग कसे करतात. आणि जर तुमका आवडलं तर तुम्ही त्यांना बोलवू शकता. त्यांचं कॉन्टॅक्ट वगैरे मी देतलं आहे. पण पहिला तुम्ही बघा की ते सोफा क्लिनिंग कशी करतात, तुमका आवडतं की नाही. आणि माझे रिव्ह्यूने त्या व्हिडिओमध्ये माझे रिव्ह्यू तुमका मी देतलं आहे की माका कसा वाटला. तर पहिली सोफ्याची कंडिशन आपण बघूया. तर हे जो आपलं सोफा असा आहे, एका जवळपास 5 वर्ष झाले. 2018मध्ये आम्ही घेतलं. तर दादरवरसून आम्ही घेतलेलं आणि थैसून सगळं फर्निचर मागवलेलं. आता काय झालं असं की खूप डस्ट वगैरे येतात, धूळ येतात. त्याच्यामुळे धूळ बसली आहे आणि बारको वगैरे काय ना काहीतरी खात असता, काय ना काहीतरी पडता. तर थोडे मोठे मुंगे बिंगे कधी कधी होतात. तर आता आपण हे साफ करून घेतलं आणि मग हे बघतलो की केल्यानंतरची कंडिशन सोफ्याची काय आहे. तर चला, त्या माणसाची वाट बघतोय मी. त्या प्रोफेशनल माणूस जो त्यांचं पाठवतेले त्याची वाट बघतोय. त्यांचा माणूस इल्यावर मग आपण पुढचा व्हिडिओ बनवूया आणि बघूया काय प्रोसिजर असतं. चला. ये क्या रहते हैं? ये अपना स्टीम मशीन रहते हैं. तर मंडळी, आपण सोफा क्लिनिंगसाठी A to Z म्हणून सर्व्हिस सेंटर असा त्यांचा सोफ्याचा, त्यांच्याकडनं सर्व्हिस मागवलं. त्यांच्याकडे सोफा क्लिनिंगसाठी 2-3 प्लॅन असतात.
पहिलो असा तो रेग्युलर शॅम्पू म्हणून असा, दुसरो असा प्रीमियम आणि तिसरो असा स्टीमिंगचो. आपण जो स्टीमिंगचो असा तो घेतलो, त्याच्यामध्ये जेल फॉर्मने सगळं सोफा क्लीन केलो जाता, स्टीम दिली जाता, म्हणजे डिसइन्फेक्ट पण होता आणि क्लीन पण होता. तर आता आपण बघतो की त्यांनी सोफा क्लिनिंग चालू केल्याने असा. पहिलं म्हणजे तुमका या तिसऱ्या टाईपच्या सर्व्हिसमध्ये एक पॉवरफुल व्हॅक्यूम क्लीनरने पहिला सगळा सोफा जो असा त्याका क्लीन केला जाता. तर आता ती प्रोसेस असा, त्याच्यानंतर पुढची प्रोसिजर काय आहे ते आपण बघूया. तर मंडळी आता आपण बघतो की कॉर्नर जे असत जिथे आपलो हात जाऊ शकणार नाही, थंयसर या पॉवरफुल व्हॅक्यूम क्लीनरने जो कचरो असा त्याका काढलो जाता. म्हणजे आमच्याकडे माचीसची काडी आहे, पेपर विपर असं बारको काय ना काहीतरी टाकत असतात. तर सगळं आता आपण याच्यातून निघताना बघतो. ये क्या है? ड्राई फोम शैम्पू बोलते हैं, ओके, स्पेशली सोफा के लिए आता है। तो इससे ये क्लीन करेंगे अभी. हाँ, ओके, तो कोई लिक्विड वगैरह यूज़ नहीं कर सकते ना, स्पेशली इसके लिए आता है। तो ये निकल जाता है क्या? मतलब वो जैसे साबुन की तरह पकड़ेगा नहीं इसको? बहुत ही लाइट शैम्पू रहता है। ओके, ये मशीन क्या करता है? ये स्टीम का मशीन रहता है। ओके, तो लास्ट में स्टीम करने की देने के लिए. तो ओके, क्या करेंगे, पूरा वैक्यूम कर दिया सोफे को। हाँ, इसके बाद पूरे सोफे को शैम्पूइंग करेंगे। इसके हाँ, शैम्पू के बाद स्टीम से हीट करेंगे, हीटिंग के बाद स्क्रबिंग करके फिर ड्राई करेंगे सर। ओके. तर मंडळी आपण त्यांची जी स्टीमिंगवाली सर्व्हिस असतात ती घेतलं. त्याचे चार्जेस 1399 असत आणि त्याच्यामध्ये तुमका त्यांनी जसं सांगितलं नाही की जेलचा जो सोप असता, शॅम्पू असता, त्याने सर्व्हिस केला जाता. त्याच्यामुळे तो चांगलं क्लिनिंग देता, चांगलं फील देता, चांगली सर्व्हिस देता. त्यानंतर स्टीमिंग केला जाता, जेणेकरून तुमचे जे काही डिसइन्फेक्ट पण होता आणि स्क्रबिंग वगैरे पण केला जाता. तर बारको आता बघू गेलो की बाहेर काय चालला, तर ता बघून त्याका कारण की आवाज येता याचो व्हॅक्यूम क्लिनरचा, तर त्याच्यासाठी तो बघू गेलो. आता आपण ह्या जो बघतो तो सगळं कचरो असा व्हॅक्यूम क्लिनरमधनं त्यांनी तो खिचून काढला नाही. तो हाताने का आपणाक येणार नाही. तर या पॉवरफुल व्हॅक्यूम क्लिनरमधून जो कचरो येलो तो पिशवीत काढून टाकतले, त्यानंतर शॅम्पू करतले. तर बघूया आता आपण पुढे. आता ही शॅम्पू करण्याची प्रोसिजर चालू केल्याने असा. तर माका वाटला नव्हता की असो धुतात, माका वाटलेला असाच काहीतरी वरचेवर करतात, पण ॲक्च्युली चांगलो शॅम्पू लावतात, एकदम क्लीन करण्यासारखं शॅम्पू लावतात. तर मस्त असा. तर बघूया आता क्लिनिंग झाल्यानंतर आपणाक सोफ्याची कंडिशन काय दिसते. मगाशी त्यांनी जसं सांगितलं असं शॅम्पू केल्यानंतर ते आता स्टीमिंग करतात. आपण बघू शकतो की त्यांनी गरम पाणी घेतल्याने आणि त्याने ती स्टीमिंग करतात ना, त्याचे जे वाफा असतात ते आपणाक बघूक मिळतात. त्याच्यानंतर ते स्क्रबिंग करतले, म्हणजे परत एकदा शॅम्पू लावतले आणि मग व्हॅक्यूम क्लिनरने ते सगळा पाणी जो असा किंवा जो कचरो असा तो खेचून घेतले. तर आता ही स्क्रबिंग चालू असा, म्हणजे आता जो चांगलो स्क्रब असता त्याने त्या घासून घेतात सगळा. पहिला एका स्पंजने लावून घेतल्याने आता स्क्रबने लावून घेतात आणि त्यानंतर व्हॅक्यूम क्लिनरने हा सगळा खेचून घेतले. तर मंडळी आपण बघू शकतो की पूर्ण काळा पाणी येला, म्हणजे हा जो धूळ येता वरती हाडी ती सगळी सोफ्यावर चिकटता, तर ती शॅम्पूमुळे सगळी चिटकून निघून येल्या आणि सोफा एकदम चकाचक झालो असा. तर मंडळी A to Z सर्व्हिस ही जी असा ती नवी मुंबईमध्ये सगळीकडे तुमका सर्व्हिस देतात ते. तर माका तरी त्यांची सर्व्हिस खूप चांगली वाटली असा. तर तुमका वही तर तुम्ही नक्की फोन करून त्यांना बोलवू शकता. जुईनगरला असलेल्या स्वामींच्या मठात दिलं. जुईनगरमध्ये सेक्टर 25मध्ये स्वामींचं मठ असा. आम्ही जाताना नेहमी बघलो, पण कधी जायचं योग नाही आलो. तर म्हटलं आज दुपारी थोडं टाईम होतो, म्हटलं आज मठात जाऊया, बघूया हळीचो नवी मुंबईतलं स्वामींचं मठ जुईनगरमधलं कसं. आता आपण स्वामींच्या दर्शनात जाऊया आणि बघूया आतमध्ये दर्शन कसं मिळतं. चला.
तर मंडळी आता आम्ही स्वामींच्या मठातून दर्शन घेऊन निघालो. जुईनगरचं मठ खूप मस्त असा, म्हणजे नवी मुंबईमध्ये खूप कमी मठ असतात स्वामींचे, म्हणजे आमका तरी माहिती नाहीत. तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये कळवा आणि जुईनगरच्या मठात तुम्ही नक्की भेट द्या. चांगलं मठ आहे, एकदम शांतता आणि समाधान वाटतं तुमका. त्यानंतर आता आम्ही उलव्याच्या DIY मध्ये जातो, कारण की मित्राक गिफ्ट घेऊचा असा. तर बघूया हाडे मिळता काय आणि त्या घेऊन बघूया आपण घरात जाऊया. चला मंडळी घरा गेलो. जसं आम्ही गेलो स्वामींच्या मठात गेलो, थैसून गॅस भरून गेलो. स्वामींच्या मठामधून DIY मध्ये गेलो. DIY म्हणजे एक शोरूम आहे, बऱ्याच ठिकाणी असा. तर उलव्यामध्ये असा त्याच्याकडे थडे गेलेलो, DIY मध्ये गेलेलो आम्ही. आणि थैसून थोडीशी सामान वगैरे घ्यायचं होतं. तर बारक्या खेळणी घ्यायची होती. आता पिकवते बारक्याची खेळणी घेतलं, सगळे फ्रूट्स फळा बिळा असत. तर चला आता DIY मधून सगळं सामान घेऊन येलो. आणि आता मिसळपाव बाकी असा. आता संध्याकाळी मिसळपावच खाऊचा. दुपारचंच मिसळपाव जिरलो नाही. तर आता बघूया, रात्री थोडं खाऊया आणि झोपूया.